एसटी महामंडळाच्या कारभाराला वैतागून चांदोरा येथे बस अडवून निषेध करण्यात आला। आपण पाहत आहात जागतिक न्यूज नेटवर्क। बघूया आताची ताजी बातमी। नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील चांदोरे येथील शालेय विद्यार्थी व नागरिकांची एसटी महामंडळाच्या मनमानी सेवेमुळे हाल होत असून त्यातून शालेय शिक्षणाचा बोजवारा उडत असल्याने नागरिक व विद्यार्थी संतप्त झालेत। आज या संतापाचे परिमार्जन आंदोलनात होऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे गणप्रमुख व चांदोरे ग्रामपंचायतचे उपसरपंच शिवाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली चांदोरे नांदगाव बस रोखून ठेवण्यात आली। याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील चांदोरे येथून नांदगाव येथे शालेय विद्यार्थी बसने प्रवास करतात, त्यासाठी त्यांनी मासिक पास काढले आहेत। तसेच नागरिक ही कामानिमित्त नांदगाव येथे जात असतात। मुख्य महामार्गापासून चांदोरे हे गाव 4 किलोमीटर अंतरावर असल्याने विद्यार्थी व नागरिकांना नांदगाव जाण्यासाठी 4 किलोमीटर पायी चालावे लागत असल्याने विद्यार्थी व नागरिकांच्या मागणीनुसार नांदगाव चांदोरे एसटी बस सुरू करण्यात आली। मात्र या बसची सेवा अनियमित होत असल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले। या संतापाचे परिमार्जन आंदोलनात होऊन चांदोरे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शिवाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव चांदोरे बस अडवून ठेवण्यात आली। या बस स्टँडवर आपण सगळे या ठिकाणी उभे आहोत। गेल्या 5 वर्षापासून चांदोरे ह्या गावचे विद्यार्थी इयत्ता 4थी ते 12वी पर्यंतचे सगळे विद्यार्थी गावातले विद्यार्थी असतील, काही नागरिक असतील, वयोवृद्ध असतील, पेशंट असतील, हे सगळे लोक या एसटी महामंडळाच्या बसने या ठिकाणी कोणी पास काढून असतील, कोणी तिकिटावर असतील, असे प्रवासी आहेत। परंतु गेल्या 5 वर्षापासूनचा असा अनुभव आहे की कुठलीही पूर्व सूचना न देता बस अचानक बंद केली जाते किंवा बसचा रूट कधी बस साकोरा मार्गे येते तर कधी रेल्वे स्टेशन किंवा जळगाव खुर्दचे ह्या मार्गे येते आणि बसचा कधी कधी टाइम बस या ठिकाणी 12 वाजता येते तर कधी 10 वाजता येऊन उभी राहते। त्यामुळे विद्यार्थ्यांना असेल किंवा प्रवाशांना असेल बसचा टायमिंग न कळल्यामुळे बस हुकून जाते किंवा बस सापडत नाही किंवा कधी कधी जायचं राहतं शाळेत। आता कालचाच विषय, काल 4 तारखेला काही विद्यार्थ्यांचे पेपर होते आणि कुठले विद्यार्थी नेहमीप्रमाणे या ठिकाणी बसची वाट पाहत बसले। 12 वाजेपर्यंत वाट पाहिली, बस आलीच नाही। मग आम्ही आगारात फोन केला तर त्यांनी सांगितलं की आज बस उपलब्ध नाही। आगारात नेहमी अशी जर घटना घडली, फोन केला कधी तर ते फोन न उचलणं हा त्यांचा नेहमीचाच सवय आहे। मग अशा प्रसंगी काल विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे पेपर हुकले। मग ह्या आमच्या गावच्या विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानास कोण जबाबदार राहील याची आम्ही सगळे गावकरी या ठिकाणी चिंता करत आहोत आणि या गोष्टीची महामंडळाने असेल किंवा शासकीय यंत्रणेने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे अशी आमच्या सगळ्या गावकऱ्यांची या ठिकाणी विनंती आहे। काही विद्यार्थ्यांचं मनोगत घेऊ। काल आमचा पेपर होता, मी इयत्ता 10वीचे। काल आमचा पेपर होता 11:30 वाजता, पण आम्ही फोन केला बस स्टॉपला। बसचा टायमिंग 10:30 त्यांनी सांगितलेला असतो, पण बस कधी 12:30, 11:30 अशी येते, त्यामुळे आमचा पेपर हुकला काल। माझी बहीण चांदोरे गावचे 4 विद्यार्थी, त्यात एक माझी बहीण प्राची सुर्वे, हिचं काल 10वीचे पूर्व परीक्षा। जागतिक न्यूज नेटवर्क साठी यशवंतराव जाधव, नाशिक जिल्हा विशेष प्रतिनिधी।